मस्त एकदम कुरकुरीत झाली आहे बघा, आतमध्ये पण तेवढीच शेकली आहे. गरम गरम भजी, काही बघून चायनीज मंचुरियन वाटत. काय उकाडो, त्याच्यात आता तुम्ही बनायलाच कुळताच. गर्मी में गर्मी का एहसास. ह्या वर्षीचा जो उकाडो आहे ना तो भारी उकाडो. आणि त्याच्यात वहिनीने अजून एक उकडतीची गोष्ट घेतली, कोणती सांगा? कुळीत भाजलेले कुळदाचा चटको माहिती आहे ना? हुलग्याचं चटको. हा, त्याचीच आज रेसिपी. म्हणजे काय, चण्याच्या पिठाची भजी तर तुम्ही रोजच खातास हो, तर आज मालवणी पद्धतीची कुळदाच्या पिठाची भजी खाऊन बघा. पण लागतात मस्त, एक नंबर, यम्मी. तुम्ही म्हणणार नाही ह्या चण्याचा पिठा की कुळदाचा. चव घेतलास, करून खालास तरच ओळखशाल. चला करूया सुरुवात. हा, हे कुळीत आपले, हे अख्खे कुळीत. हे बघा, नंतर थोड्या दिवसाने जास्त दिवस जुने झाले की असे लाल होतले, जसे हे झाले आहेत तसे. हे आता नवीनच आहेत, हुलगे कुळीत म्हणतो त्याका. ह्याची कशी पिठी करायची ती मी तुमका खाली लिंक देते. तुम्ही पिठीची आणि कुळदाचा पीठ कसा तयार करायचा त्याची रेसिपी बघून घ्यावा. ह्या मी पीठ तयार करून घेतलंय ह्या कुळदाचा. 4 कांद्यांका हे 4 चमचे पीठ, आपले पोह्याचे चमचे असतात ना त्याच्या धरून हे 4 चमचे पीठ. आता मी हे 3 कांदे घेतलंय, कापून घेतलंय बारीक. एक तुमका दाखवूसाठी ठेवलंय कसं बारीक पातळ चिरायचं. कांद्याच्या मध्ये ह्योच बघा जाड जाड देठ असता, तो असं कापून टाकायचो. मग तुमच्या कांद्याचे जे पाती आहेत जे हे ते आपसूक मोकळे होतात. आता कांदे येऊक लागले, लवकर लवकर भरून ठेवा पावसाच्या आधी. जवळ जवळ असे असे हे करायचे. हे बघा एकदम पातळ पापुद्रो. परत एकदा उलटा करून सुरी फिरवायची आणि मध्ये असं धरायचं आणि मध्ये अशी सुरी परत फिरवायचो आणि मध्ये अशी सुरी. झालो, हो बघा आपसूक मोकळं होता. आधी ह्याच्यात आपण घालून घेऊया मीठ, थोडंसं चिमूटभर लाल तिखट मसाला. आता हे हिरवे मिरची मी 3 घेतले मधून चिरून. जे का नको असतील ते भजीतले काढून टाकायचे, नाही तर तुमका जर खावची आहे हिरवी मिरची तर एकदम बारीक चिरायची, नाही तर मिक्सराक लावायची. आणि ही कोथिंबीर पण घालायची. आपण जसा पिठीक घालतो ना तसाच सगळा घालायचा, फक्त आमसूल सोडून. ह्यो इलो आपलं ओवो हातावर चुरून घालतंय. अर्धा चमचाच घेतलाय, कारण कुळदाचा पीठ काय भाजला नाही, ता भाजलेला असता. मी थोडंसंच ओवा घातलंय की त्या आपल्या बेसन भाजता तसा कुळदाचा पीठ भाजणार नाही, की त्यात आपण चांगला भाजून भरडून पीठ तयार करतो ना, म्हणून. ही 1 चमचा धना जिरा पावडर. आता ह्या सगळं आपण एकजीव करून घेऊया. पाणी सुटला हो बऱ्यापैकी. हो, ह्याच्यात पाणी नाही घालायचं आहे, तर पीठ त्याच्यात मावात तसा तसा वळतायचा, पाणी नाही ओतायचा. आणि कांदा आकसलो बघ किती. त्याच्यात आपण आधी अर्धा पीठ घालूया. कांद्याच्या पीठ पाण्यातच मळून घेऊ आहे ना. वास मस्त आहे. पीठ गायब झाला, कांदोच दिसाक लागलो. आता सगळा पीठ मी घालून घेते. कुळदाची भजी ना खायची, पण पावसाळ्यात जी मजा येता ना ती काय औरचा. नाही तर गरमीतून खाशाल ना तर आणखीन गरम पडतली. गरमीतून खाशाल तर ताक पिवा. मग आता ह्या कालवून कालून बघा असा जरा घट्ट मारता, म्हणून ह्याच्यात ना आपण भजी चांगली सोडू की येऊ होई ना, म्हणून हाताने असा ह्या बघा एवढाच, एवढं 1 चमचो एवढाच पाणी घेत आहे. तसा घालूची गरज नाही. आता पॅन तापलो, आपण भजी तळूसाठी तेल वतूया. कुळदाचा पीठ शक्यतो चिकट असता, म्हणून तुम्ही कधी पण, मी आता तेल तापत ठेवले आणि तुमका सांगताय, कुळदाची जर भजी करतलास तर असं पाण्याचो किंवा तेलाचो हात घ्यायचो आणि अशी ही उकलायची. तुमका जशा आकाराची वही तशी घ्यायची आणि सोडायची.
काळपट झाली काळपटच होणार, उडदाचं पीठ काळच दिसतंय ना. पण मस्त वाटतं का? हा. खेकडा भजी. होय, खेकडा भजी. खेकड्याची पाय. खेकड्याच्या भाजीवर एक जोग आहे, नंतर आम्ही सांगतलो वा तुमका. सरोज आणि माझोच तो जोग. गॅस कधी पण आहे ना मीडियम ठेवायची, तेल तापेपर्यंत गॅस मोठी ठेवायची आणि भजी कशी मीडियम गॅसवरच भाजायची, मग आतमध्ये चांगली शेकत जातं ती. तुम्ही मोठी भाग केलास तर बाहेरून लगेच काळी पडतली. 3-4 मिनिटं तरी परतत राहावं ना. आता 3-4 मिनिटं झाली आहेत आणि कुळदाची भजी ना करते वेळी अशी चमच्याने अशी हाताळून, हात नाही हाताळून बघा चमच्याने 10 पुंजर अशी की त्या मग ती कडक लागली की समजायची हा आता ही तळली. आणि जर कुळीदाचं पीठ चिकट असता ती नरम लागतली नाही शेकली असत तर. आता मी काढून घेते. एकदम हळू आवाज येतात. जरा हळू जवळ घ्या. येता कुरकुरीत. हा. थांब दुसरा घेऊया, प्लेन झाला नाही ना. इलो मस्त एकदम कुरकुरीत झाली आहे बघा, आतमध्ये पण तेवढीच शेकली आहे. गरम गरम भजी. काही बघून चायनीज मंचुरियन वाटत. काय हो काढो. होय होय, त्याच्यात आता तुम्ही बनायला कुळताच. गर्मी में गर्मी का एहसास. थंडी का एहसास चाहिए तो गर्मी में गर्मी का एहसास. पण मी सांगलंय मगाशी की तुम्ही पावसाळ्यात करून खावा, गरमीत इच्छा झाली तर खावा. बरोबर. आमचा व्हिडिओ बघितल्यानंतर आता पाऊसच येतलो जून महिना, आताच गडगडता. पण तुम्ही मगाशी बोलत नाही खेकडा भजी, तर आमचं जोक सांगा चला. हा आता सरोज म्हणता वहिनी खेकडा भजी म्हणतं, त्याच्यात खेकडे काय कोमी म्हणाले चेडवा, त्याच्यात कांदे खेकड्यासारखे पाया डेंगरे बाहेर येतात ना कांद्याचे, म्हणून त्याला खेकडा भजी बनतो. बरोबर आहे ना. आता खेकड्याची भजी म्हटलं त्याच्यात काहीतरी खेकडे घालून भजी बनवतात असं माझी कल्पना होती. बरोबर. कल्पना. पण बघितलं नंतर लक्षात दिलं नाही. पण कोणाकोणाक माहिती नसतात, कोण कोण विचारात पण पडला असतात अशी की किती बाबा सारी नावं सांगा. खेकडा भजी म्हटल्यावर खेकडो खया तसा कोणी कोणी पडले असतात. जेका माहिती आता सांगतात. आता माका माहिती होता, एका नव्हता माहिती, मग मी एका सांगितलंय असे डेंगरे असे बाहेर येतात ना खेकड्यासारखे, म्हणून त्या का खेकडा भजी. हा म्हणून त्या का खेकडा भजी म्हणतात. हा तशी किती सारी नावं आता ही सुचत असतील तर खाली कमेंट मध्ये सांगा. हा आता ही खेकडा भजी नाही, हा ही कुळदाची भजी. होय, अशी मका आता मंचुरियन दिसतं, खेकडा नाही. खेकडा नाही, आता मंचुरियन भजी. बघा करता करता किती नावा बदलली. अशी तुम्ही नक्की करून बघा. परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन अशाच रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.